नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं VS एज या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे। तर आज आपण पाहणार आहोत द लिव्हिंग वर्ल्ड ॲडॅप्टेशन अँड क्लासिफिकेशन हा चॅप्टर आपण शिकलो आहोत। तर आता याचं एक्सरसाइज आज आपण पाहणार आहोत। तर आता चला आपण सुरुवात करूया। तर एक्सरसाइज मध्ये फर्स्ट क्वेश्चन दिलेला आहे, फाइंड माय मॅच। सो ए ग्रुप आणि बी ग्रुप असे दोन ग्रुप दिलेले आहेत। ए ग्रुप मध्ये दिलेले आहे पहिलं लोटस, देन सेकंड ॲलो, देन थर्ड कस्कुटा, फोर्थ वन आहे विनस फ्लायट्रॅप आणि बी ग्रुपमध्ये दिलेला आहे फ्लॉवर अँड लीव्स अट्रॅक्ट इन्सेक्ट। बी दिलेला आहे हॉस्टोरियल रूट्स फॉर ॲब्सॉर्प्शन ऑफ फूड। सी दिलेला आहे ॲडॅप्टेड टू लाईव्ह इन डेझर्ट। डी आहे ॲडॅप्टेड टू लाईव्ह इन वॉटर। आता ह्याचे मॅच आपल्याला पाहायचे आहेत। तर आता आपण ह्याचं आन्सर बघूया। चला तर मग आपण लोटस पाहिला आहे, त्याच्या पानांमध्ये त्याच्या खोडामध्ये ॲडॅप्टेशन झालेलं आपण पाहिलेलं आहे। ते पाण्यावर तरंगतात, तशाच प्रकारे त्यांच्या पानांवर सुद्धा एक मेणचट असा थर आपल्याला आलेला दिसतो। म्हणजेच काय, तर ह्याचा आन्सर आहे ॲडॅप्टेड टू लाईव्ह इन वॉटर। सेकंड आहे ॲलो। ॲलोवेरा ही सुद्धा वाळवंटी प्रदेशातीलच वनस्पती आहे। त्यानंतर सेकंड ह्याचं एक्झाम्पल बघायचं झालं तर आपण पाहिलंच आहे की कॅक्टस ॲलोवेरा हे वाळवंटी प्रदेशातलेच वनस्पती आहेत। सो याचा आन्सर आहे ॲडॅप्टेड टू लाईव्ह इन डेझर्ट। थर्ड आहे कस्कुटा। तर कस्कुटा कुठे वाढतं बरं, आपण पाहिलं आहे हे पॅरासायटिक प्लांट आहे, म्हणजे ते एका होस्ट प्लांटवर वाढत असतं आणि ते अन्नासाठी आपल्या होस्ट प्लांटवर अवलंबून असतं। त्यासाठी इकडे याचा आन्सर काय असेल बरं, हॉस्टोरियल रूट्स फॉर द ॲब्सॉर्प्शन ऑफ फूड। फोर्थ वन आहे विनस फ्लायट्रॅप। आता विनस फ्लायट्रॅप कशाचं एक्झाम्पल आहे, तर ज्या वनस्पती नायट्रोजनची ज्यांच्या डेफिशियन्सी असते ती कमतरता भागवण्यासाठी जे इन्सेक्टला अट्रॅक्ट करतात, त्यांना ट्रॅप करतात, त्यांना त्यांचं भक्षण करतात, अशा वनस्पतींमध्ये विनस फ्लायट्रॅप ही वनस्पती मोडते। त्यामुळे त्याचा आन्सर काय असेल, तर ए फ्लॉवर अँड लीव्स अट्रॅक्ट इन्सेक्ट। आता सेकंड क्वेश्चन बघूया, रीड द पॅराग्राफ अँड आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन। सो आता पॅराग्राफ आपण वाचून घेऊया। आय एम अ पेंग्विन, आय लाईव्ह इन पोलार रिजन कवर्ड बाय snow. My abdomen is white. My skin is thick with a layer of fat underneath. My body is spindle shaped. My wings are small. My toes are webbed. We live in flocks. आता इथे एक पॅराग्राफ दिलेला आहे आणि तो वाचून इथे काही क्वेश्चन्स दिले आहेत, त्याचे आन्सर आपल्याला आपल्या शब्दात लिहायचं आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे। तर तो पॅराग्राफ काय आहे बरं, मी एक पेंग्विन आहे, बर्फाळ प्रदेशात राहतो। माझ्या शरीराची पोटाकडील बाजू पांढरी आहे। माझी त्वचा जाड असून त्वचेखाली चरबीचे आवरण आहे। माझे शरीर दोन्ही टोकांना निमुळते आहे। माझे पंख आकाराने लहान आहेत। माझी बोटे पातळ त्वचेने जोडलेली आहेत। आम्ही नेहमी थव्याने राहतो। तर असा हा इकडे पॅराग्राफ आपल्याला दिलेला आहे। आणि आता आपण फर्स्ट क्वेश्चन बघूयात। व्हाय इज माय स्किन व्हाईट अँड थिक अँड व्हाय इज देअर अ थिक लेअर ऑफ फॅट अंडरनीथ। तर पहिला क्वेश्चन आहे, माझी त्वचा जाड पांढऱ्या रंगाची आणि त्याखाली चरबीचे आवरण कशासाठी असावे बरं। तर आता या क्वेश्चनचा आपल्याला आन्सर शोधायचा आहे। तर ह्यांना व्हाईट स्किन कलर का असतो बरं त्यांचा, बिकॉज त्यांचं शत्रूपासून संरक्षण व्हावं, ते एकदम सहजरित्या शत्रूला दिसू नये यासाठी व्हाईट स्किन असते। आणि थिक स्किन, थिक लेअर ऑफ फॅट अंडरनीथ हे का असतं बरं, कारण की त्यांचं प्रचंड थंडीपासून संरक्षण व्हावं त्यासाठी ह्या गोष्टी असतात। तर आता ह्याचं आन्सर कसं येणार बरं, व्हाईट स्किन कलर कॅमोफ्लेज विथ द स्नो सो पेंग्विन कॅन नॉट बी इझी स्पॉटेड, दे गेट प्रोटेक्टेड फ्रॉम enemies. Thick skin and thick layer of fat underneath gives them protection from severe cold. आता क्वेश्चन बी, why do we live in flocks sticking close to each other? तर याचा अर्थ आहे आम्ही नेहमी थव्याने एकमेकांना चिटकून का राहतो बरं। तर आता बघूया आपण याचं उत्तर। तर हे असे थव्याने एकत्र क्लोज का राहत असतील बरं, कारण याच्यामुळे काय होतं की ते एकमेकांच्या जवळ राहत असल्यामुळे तिथली जी हीट आहे, एकमेकांची जी ऊब आहे ती एकमेकांना मिळत राहते आणि शिवाय ते क्लोज झाल्यामुळे त्यामुळे त्यांच्यातलं अंतरही कमी होतं आणि मग त्यामुळे
हीटही कमी प्रमाणात लॉस होतं आणि त्यांचं थंडीपासून संरक्षण होतं. म्हणजेच याचा आन्सर आहे पेंग्विन्स लाईव्ह इन फ्लोक्स स्टिकिंग क्लोज टू इच अदर because sticking close to each other reduce the relative area, so there is a least loss of heat and they get protection from cold. Question C. Which geographical region do I inhabit and why? मी कोणत्या भौगोलिक प्रदेशात राहतो आणि का? तर ह्याचा अर्थ आहे तर पेंग्विन जे आहेत ना ते अँटार्क्टिका रिजनमध्ये राहतात. तर अँटार्क्टिका पूर्ण समुद्राने भरलेला आहे आणि त्यामुळे तिथलं क्लायमेट जे आहे ते कोरडं आहे, त्याच्यानंतर थंड आहे आणि संपूर्ण हवेशीर तिथलं वातावरण असं आहे. त्यामुळे तिथे ह्युमन पॉप्युलेशन अजिबात नाही आहे. तर ते फक्त पेंग्विनसाठी सुटेबल आहे. त्यामुळे सो दे पेंग्विन इनहॅबिट अँटार्क्टिका. तर याचा आन्सर आहे पेंग्विन्स इनहॅबिट अँटार्क्टिका region. Antarctica is surrounded by ocean. Climate is colder, drier and windier. It does not have human population. This climate is suitable for penguins. So they inhabit Antarctica. तर next question आहे which adaptation should you have to enable you to live permanently in the polar region and why? तर याचा अर्थ आहे ध्रुवीय प्रदेशात कायमस्वरूपी वास्तव करण्यासाठी तुमच्यामध्ये कोणते अनुकूलन हवे आणि का? जर मी वार्म ब्लडेड ॲनिमल असेल तरच मी पोलार रिजनमध्ये परमनंटली राहू शकतो आणि माझ्या बॉडीवर सुद्धा जर माझी बॉडी पण केसांनी कवर्ड झालेली असली पाहिजे की जेणेकरून माझ्या बॉडीतून हीट कमी लॉस होईल आणि मग माझं कोल्डपासून संरक्षण होईल. असं असेल तरच मी पोलार रिजनमध्ये राहू शकतो. तर याचं आन्सर आहे आय शुड बी अ वार्म ब्लडेड ॲनिमल. धिस शुड अलाव मी टू परमनंटली लाईव्ह इन अ पोलार रिजन. माय बॉडी हॅज टू बी कवर्ड विथ थिक फर ऑर स्केल सो दॅट लॉस ऑफ हीट विल बी व्हेरी लेस अँड आय कॅन सर्वाईव्ह इन सिव्हिअर कोल्ड. आता इथे क्वेश्चन 2 सुद्धा आपण आन्सर आणि क्वेश्चन्स बघितलेले आहेत, पूर्ण केलेलं आहे. आता क्वेश्चन 3 आपण बघूया. हु इज लाईंग? तर त्यातलं ए आहे कॉकरोच. आय हॅव 5 legs. तर कोण इथं खोटं बोलतोय? तर आता पहिला क्वेश्चन आहे कॉकरोच. तर आता कॉकरोच काय म्हणतोय की आय हॅव 5 legs. आता कॉकरोच म्हणतोय की मला 5 legs आहेत. तर इथे हा खोटं बोलत आहे कारण त्याला 6 legs असतात. म्हणजे याचा आन्सर आहे कॉकरोच इज लाईंग. इट हॅज 6 legs. सेकंड आहे हेन. ती काय म्हणते माय टोज आर वेब्ड. तर हेनचे टोज वेब्ड असतात का? तर नाही. डकचे टोज असतात ते वेब्ड असतात. म्हणजेच इथे आन्सर काय? हेन इज लाईंग बिकॉज हेन्स टोज आर नॉट वेब्ड. डक हॅज वेब्ड टोज. तर थर्ड आहे कॅक्टस. कॅक्टस काय म्हणतंय माय फ्लेशी ग्रीन पार्ट इज लीफ. तर कॅक्टसला लीफ असतात का? तर नाही. तर त्यांचं जे फ्लेशी आणि ग्रीन पार्ट असतो ते स्टेम असतं, लीफ नसतं. तर ह्याचंच आन्सर आहे कॅक्टस इज लाईंग. इट्स फ्लेशी ग्रीन पार्ट इज अ स्टेम नॉट अ लीफ. आता थर्ड क्वेश्चन सुद्धा आपण इथे पाहिलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इथे द लिव्हिंग वर्ल्ड ॲडॅप्टेशन अँड क्लासिफिकेशन या चॅप्टरचा एक्सरसाइज इथे पाहिलेला आहे. क्वेश्चन अँड आन्सर आपण इथे व्यवस्थित एक्सप्लेन करून दिलेले आहेत. तर याचा हा पहिला पार्ट आता इथे आपण संपवतोय आणि दुसरा पार्ट आपण लगेचच घेऊन येणार आहोत. तोही बघायला विसरू नका. आणि काही क्वेरीज असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.